नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे। तर आज आपण घोळ जे चारोटीच्या लगत जे गाव आहे घोळ या ठिकाणी आलो आहोत। त्या ठिकाणी सूर्या नदी ही पालघर जिल्ह्यातील नदी मोठी असून त्या ठिकाणी एक धबधब आहे, त्या धबधब्यावरती आलो आहोत। तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारी असलेलं घंटी ऑन करा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचा नोटिफिकेशन मिळून जाईल। काय रेस कमी केली ना बंद पडा ना मला काय रेस कमी केली का बंद पडा बघा तुम्ही बघू शकता त्या शेवटला तो हायवे आहे, नॅशनल हायवे 8 जो मुंबईवरून अहमदाबादला जातो। बरोबर ना? डायरेक्ट इकडूनशी निघाय पाय आतून असा निघा असा पाणी ते ठिकाणी त्याच्याची पण असा आप जाईल बाहेर डायरेक्ट निघा कुठं आपल्याला त्या छोटंसं बेट आहे ना त्याच्यावरती जायचं होतं, पण काय झालं या ठिकाणी आपण जाऊ शकतो पण त्या तिथं पाणी खोल आहे, त्यासाठी आपण त्या ठिकाणी जात नाही। आपण तिथं बघितलं असेल तिथं जे पाणी फ्लो होतं आहे ना त्या ठिकाणी जवळजवळ 8 ते 10 रांजण आहेत जे पाण्याच्या कार्यामुळे तयार झालेले आहे। तर तिथं आता पण पुन्हा पण जायचं। चल कंटिन्यू।